प्रत्येक पनीर सारखं नसतं। शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा। गोकुळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे, त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते। काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते। म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा। शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद। आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर। गेल्या 2 दिवसात झालेल्या वादळी वाऱ्यामुळे सावंतवाडी, वेंगुर्ले आणि दोडामार्ग या तिन्ही तालुक्यात मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे। अनेक ठिकाणी झाडे कोसळली असून महावितरणचे विद्युत खांब जमीनदोस्त झाल्यानं वीज पुरवठा पूर्णपणे खंडित झालाय। या पार्श्वभूमीवर तातडीने आढावा बैठक घेण्यात आली असून वादळामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन चर्चा करणार आहे, तर ऊर्जा राज्यमंत्र्यांसह बैठक आयोजित केली आहे अशी माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे। गेल्या काही दिवसांमध्ये पावसामुळे आणि वादळामुळे जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याची आढावा घेण्यासाठी ही बैठक होती। त्याचा आढावा घेतलेला आहे। साधारणपणे जी घरं मे महिन्यामध्ये पडलेली आहेत ती वादळामुळे पडलेली होती आणि पाऊस नसेल तर त्यांना नुकसान भरपाई मिळत नाही। वारंवार इथे चक्रीवादळं होतात आणि त्याच्यामध्ये जे नुकसान होतं त्या संदर्भात मी निश्चितपणे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेईन आणि ह्या चक्रीवादळापासून होणाऱ्या नुकसानापासून आपल्याला काही त्यांना कॉम्पन्सेशन देता येईल का याच्याबद्दल आपल्याला निश्चितपणे विचार करता येईल। ज्या लोकांचं अंशतः आणि पूर्ण पडलेली आहेत त्यांना शासनाने निगेटिव्ह बॅलन्समधून पेमेंट करण्याची सोय असते। तो एकदा GR निघाला की या सगळ्यांचं पेमेंट होईल। ज्यांना पेमेंट मिळालेलं नाही त्यांना वेगळ्या माध्यमातून काही मदत करता येईल का याचा निश्चितपणे विचार केला जाईल। ज्या ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचतं, जिथं गटर साफ केलेली नाही, ज्या ठिकाणी झाडी मारलेली नाही आहे, 7 दिवसाची मुदत दिलेली आहे। या 7 दिवसाच्या मुदतीमध्ये ही सगळी कामं करून घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत। लाईट जी मोठ्या प्रमाणात वादळ झाल्यामुळे ज्या लाईट डिस्कनेक्ट झालेल्या आहेत तो एक भाग आहे, परंतु गेले 8 दिवस लाईटपासून नागरिक वंचित आहेत आणि खऱ्या अर्थाने त्यांना रिलीफ देण्याची आवश्यकता आहे। आज रात्री 11 वाजेपर्यंत मेजॉरिटी 70-80% भागामध्ये लाईट ही 11 वाजेपर्यंत सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत। उरलेल्या भागामध्ये उद्या दुपारपर्यंत लाईट देऊन 80 ते 90% भाग हा तिथं लाईटचा सप्लाय होईल। त्याच्यानंतर काल जे वादळ झालं आणि त्याच्यामध्ये जी झाडं पडलेली आहेत त्या झाडांच्या पडलेल्या लाईन्स जोडून तोसुद्धा पुरवठा उद्या रात्री किंवा परवापर्यंत सुरळीत करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत। हे खूप मोठं वादळ होतं, त्याच्यामुळे झालेली हानी मोठी आहे आणि त्या जागेवर त्यांना पोचता यावं, पुन्हा झाडं कोसळणार नाहीत याच्यासाठी क्लिनिंगचं ऑपरेशन करता यावं यांच्यासाठी त्यांना वाहनं आणि कटिंगच्या मशीन्स उपलब्ध करून दिलेल्या आहेत। उद्यापासून ही वाहनं भाड्याने घ्यायला ते सुरुवात करतील आणि येत्या 6 दिवसामध्ये संपूर्ण भाग सुरळीत कशा रीतीने करता येईल याची कारवाई होईल। उद्या आपल्या या खात्याच्या मंत्री महोदया मेघना बोर्डीकर मॅडम यांनी बैठक लावायचं कबूल केलेलं आहे, परंतु अधिवेशन चालू आहे त्याच्यामुळे उद्या किंवा परवा ही बैठक होईल। त्याच्यामध्ये कायमस्वरूपी कशा रीतीने उपाययोजना करता येतील याच्यावर चर्चा करून आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची मग त्याला संमती घेण्याचा आमचा प्रयत्न राहील। खूप विपरीत परिस्थिती निर्माण झाली होती, त्याच्यामुळे अचानक मला अधिवेशन सोडून या ठिकाणी यायला लागलं। आल्याचं एक दुसरंसुद्धा हे आहे की बापूसाहेब महाराजांची पुण्यतिथी झालेली आहे, त्यानिमित्ताने बापूसाहेब महाराजांना वंदन करता आलं आणि आजच्या मीटिंगमध्ये जे विषय दीर्घकालीन समस्येच्या संदर्भात आहे त्याची वेगळी बैठक ही सगळी परिस्थिती सुधारल्यानंतर घेऊन त्याच्यावरसुद्धा तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाईल। सर्व नागरिकांनी सहकार्य दिलं, लोकप्रतिनिधींनी सहकार्य दिलं, त्याच्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि आलेल्या परिस्थितीला तोंड देण्याच्या दृष्टीने जास्तीत जास्त सहकार्य हे MSEBला लोकांनी करावं आणि आपल्या भागातल्या लाईट्स या पूर्ववत करून घ्याव्या याच्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं असं मी आवाहन करतो।
विधानसभेचं अधिवेशन संपल्यानंतर लगेच पुन्हा एकदा मीटिंग घेऊन दरम्यानच्या काळामध्ये सगळ्या मशिनरी पुरवण्याची मी व्यवस्था केलेली आहे. चांगल्यात चांगला रिझल्ट मिळून लोकांचा ही जी काय मधल्या काळामध्ये गैरसोय झालेली आहे त्याच्याबद्दल मला स्वतःला खूप वाईट वाटतं. त्यांच्याबरोबर आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्यांचा सगळ्यांचा आदर करत त्यांनी जो संयम दाखवला त्याच्याबद्दल सर्व नागरिकांचा, एवढा संयम कुठल्याही भागामध्ये दाखवला गेला नसता, केवळ कोकणामध्ये हे घडू शकतं आणि म्हणून त्या सर्व नागरिकांचे मी आभार मानतो आणि येत्या 2 दिवसामध्ये सर्व परिस्थिती नॉर्मल होईल असं मी गृहीत धरतो. हे मागच्या वर्षी सुद्धा तुम्ही अशी मदत केली होती, त्याला वर्ष काय विधिमंडळाला गेलं की त्यांनी मागण्या केल्या नाही, कटिंग मशीनच्या असतील आणि काही असतील त्या मागच्या वर्षी तुम्ही गाड्या दिल्या होत्या कटिंगच्या बाबत तुम्ही सुद्धा पैसे खर्च केले. दरवर्षी हे किती काळ चालणार? नाही, मी माझा प्रयत्न असा आहे की माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात मायनिंग फंड येतो, याच्यामधून या सगळ्या वस्तू पुरवता येतील का याचा मी विचार करेन. मॅनपॉवरवर देण्याची तुमचं मोठेपण आहे, पण दरवर्षी अधिकारी जे काय लागणार त्याकडे दुर्लक्ष आणि आता केव्हा कटिंग करणार ते झाडं नाही. परंतु काय झालं, आता वादळ हे एक्सेप्शनल केस आहे. वादळ झालं वस्तुस्थिती आहे, वादळामध्ये मोठ्या प्रमाणात झाडं पडली ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास झालेला आहे, परंतु पुढच्या काळामध्ये असं होणार नाही याची आपण काळजी घेऊ. माझी स्वतःचं मागणी शासनाकडे आहे की या सगळ्या भागामध्ये जिथे चक्रीवादळ येतात आणि मोठ्या प्रमाणात झाडं आहेत तिथं अंडरग्राऊंड केबल करणं हा ह्याच्यावर परमनंट इलाज आहे. आपल्या किनारपट्टीवर अंडरग्राऊंड केबल होते आहे, परंतु अंतर्गत भागामध्ये नाही आहे. विशेष बाब म्हणून त्याला मान्यता द्यावी हा माझा प्रयत्न मुख्यमंत्री महोदयांकडे राहील. नाही, ही मॅनपॉवर आता बघा, डेप्युटी इंजिनियर ह्याला रिलीव्ह केलं होतं, त्याला मी परत घ्यायला सांगितलं, त्यांनी घेतलेलं आहे. डेप्युटी इंजिनियर पुन्हा दोडामार्गला हजर झालेला आहे. त्याच्यामुळे आता मी तर अशा सूचना केल्या आहेत म्हणजे स्थानिक आमदार म्हणून की जोपर्यंत तुम्हाला पर्याय मिळत नाही तोपर्यंत कोणालाही रिलीव्ह करू नका, नाही तर त्याचा परिणाम लोकांना. नाही, आता काय होईल, 8 दिवसानंतर मी पुन्हा मीटिंग घेणार आहे, त्याला जे इतर प्रश्न एकदा नाही आपण करू ना. मी 8 दिवसानंतर मीटिंग घेतो त्याच्यामध्ये हे विषय घेऊ. मी सांगितलं, नाही मी सांगितलं ते मी सांगितलं. नाही काय, माझी ठरल्यानंतर एवढे दिवस सगळे होतेच नाही, तर मी नव्हतो कारण अधिवेशन चालू आहे, सगळेजण इथं होते, त्यावेळेला त्याने त्या वेळेला भेटून घ्यायला पाहिजे होतं, पण मी त्यांना बोलेन. आणि हा काय प्रतिष्ठेचा विषय नाही, अशाप्रमाणे होता कामा नये, कारण सगळ्या लोकांचा खोळंब बघायला, सगळे अधिकारी इथं खोळंबलेले आहेत वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे, तर ते पूर्वीसुद्धा करता आलं.